आज आपण पाहूया आपण पेंट कसा करतात आणि पेंटिंग टेक्निकचा वापर करून आपण काय करू शकतो. तर सुरुवातीला आपण पाहूया पेंटिंग टेक्निक मुळे आपल्याला सर्क्युलर शेप कसा करता येतो ते. जेव्हा आपण एखादा खांब वगैरे बनवायचा असतो त्यावेळी असं लाटण्याने लाटून त्याला थर्मोकॉलला बेंड सहजपणे बेंड करता येऊ शकतो. लाटण्याने हळूवारपणे थर्मोकॉलला लाटावं लागतं. थर्मोकॉल नाजूक आहे त्याच्यामुळे फार जास्त प्रेशर द्यायचं नसतं आणि अशा प्रकारे आपण थोड्याशा लाटण्याने थर्मोकॉलला हवा तसा सर्क्युलर शेप छोट्या साइज मध्ये सर्क्युलर मध्ये बेंड करू शकतो. तर मी जे थर्मोकॉल यूज केलेले आहेत ते 10 mm चे आहेत. त्यापेक्षाही छोटे जर साइजचे. आता इथे मी तुम्हाला फुलाची पाकळी शेप कर्व कसा देतात दोन साइडने ते लाटण्याच्या टेक्निकने कसा देतात ते दाखवणार आहे. तर एका साइडने मी वरून लाटणार आहे तर दुसऱ्या साइडने खालून लाटणार आहे. त्याच्यामुळे एस शेप कर्व त्या पाकळीला एस शेप कर्व येईल आणि जेव्हा आपण लाटण्याने जेव्हा या सर्व पाकळ्यांचा उपयोग करून जेव्हा आपला एखादं फूल बनवलं तर ते एक नॅचरल कर्व त्या फुलांच्या पाकळ्यांना मिळतो आणि ते दिसायलाही छान वाटतं. मग या टेक्निकने आपण फार जास्त कटरचा वापर न करता कटरने शेप न देता सुद्धा चांगल्या रीतीने फ्लावर करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला एक छानसं फ्लावर जे आपल्या लाटण्याच्या कर्व टेक्निकने कसं बनवता येईल ते दाखवतो. ते मी तुम्हाला सॅम्पल पाकळी करून दाखवले आहे. त्याला दोन्ही साइडने लाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याला कसा एस शेप कर्व आलेला आहे. या दोन थर्मोकॉल मध्ये तुम्हाला फरक सहज जाणवेल. आता मी या पाकळी आपल्याला एक फ्लावर बनवायचा आहे त्यासाठी एक फ्लावरची एका फुलाची पाकळी स्टेन्सिल करायची. हे स्टेन्सिल अशासाठी की आपल्या सर्व पाकळ्या एका साइजच्या आपल्याला हव्या आहेत. जसं एखादी डिझाईन कोरायला आपण स्टेन्सिल वापरतो तसं पाकळ्या कोरायला सुद्धा आपल्याला स्टेन्सिल लागते. हे स्टेन्सिल मी बनवून घेतलेले आहे आणि थर्मोकॉल वर आउटलाईन करतोय प्रत्येक पाकळीची. आउटलाईन केल्यानंतर मग कटरने कट करतोय.
त्या कटिंग साठी जर शेप जास्त कर्व असेल किंवा उलट सुलट वाकडा असेल तर त्यासाठी छोटा टोकदार कटर वापरायला हवा. आता ह्या पाकळीच्या शेप मध्ये जास्त कर्व नाही आहेत की मला मोठं कटर यूज करता येणार नाही, त्याच्यामुळे मी मोठ्या कटरने सर्व पाकळ्या कट केल्या. आता दुसऱ्या लेअर मध्ये आपण जरा छोटी स्टेन्सिल बनवणार. पहिल्या स्टेन्सिलचं मी आउटलाईन केली, त्याच्या आतमध्ये आता दुसऱ्या स्टेन्सिलचं आउटलाईन करतो आणि मग तो शेप कट करून घेणार. आणि ही छोटी स्टेन्सिलने आपण मग छोट्या पाकळ्या करणार. स्टेन्सिल कट करताना चांगलं धारदार ब्लेड वापरायचं. एखादं सर्जिकल ब्लेड, मी नेहमी ते दाढीचं ब्लेड यूज करतो, म्हणजे पहिल्यापासून सवयच तशी लागली. आता दुसऱ्या लेअर साठी आपल्या पाकळ्या मी फ्लॉवर साठी 12 पाकळ्या बनवलेल्या आहेत. खालच्या लेअरला 12, वरच्या लेअरला 12 पाकळ्या ते लाटून घेत आहे. खालच्या लेअर मधली पाकळी मी 2 साइडने लाटून घेतोय, त्याला एस शेप कर्व येणार. आणि वरच्या लेअरची पाकळीला मी एकाच साइडने, म्हणजे वरच्या साइडला लाटून घेतो. या टेक्निक मध्ये मी तुम्हाला लाटून आपण ते फ्लावर बनवताना त्याचा, या कर्व टेक्निकचा वापर फ्लावर बनवताना कसा उपयोग करू शकतो हे दाखवतो. पण पुढच्या व्हिडिओ मध्ये जेव्हा पुढचा व्हिडिओ बनवणार, याच्या पुढचा व्हिडिओ मी यापेक्षाही चांगलं फ्लावर कसं करता येईल, बेडच्या कटिंगने त्याला आकार कसा देता येईल हे मी पुढच्या व्हिडिओ मध्ये दाखवतो. आता आपल्याला फक्त कर्व टेक्निकचा, म्हणजे सिंपल, जास्त ब्लेडचा वापर न करता आपण चांगलं फ्लावर कसा करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. असं एखादं मोठंसं फ्लावर आपण त्या गणपतीच्या मखरामध्ये पाठीमागे बॅकग्राऊंड साठी यूज करू शकतो, किंवा कलसाला वरती सुशोभीकरणासाठी यूज करू शकतो. खांबाना साइडने लावायला, किंवा आपल्या घरगुती एखाद्या प्रोग्राम मध्ये, बर्थडे वगैरेच्या सजावटीमध्ये सुद्धा असे फ्लावर करून चांगल्या रीतीने आपण सजावट करू शकतो. दिसायलाही खूप छान दिसतात. त्याला पेंट केल्यावर एकदम अप्रतिम वाटतं. सर्व शेप दिल्यानंतर, सर्व पाकळ्या झाल्यानंतर आता त्यांना आधी सर्व मांडून घेतलं आणि त्याच्यानंतर एक पाकळी ठेवून येतात.
सुरुवातीला मी पहिली पाकळी चिकटवल्यानंतर त्याच्या समोरची पाकळी मी चिकटवली, जेणेकरून आपला शेप बिघडणार नाही. एक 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 4 साइडच्या 4 पाकळ्या चिकटवल्यानंतर मग मधल्या पाकळ्या मी चिकटवून घेतलेल्या. वरच्या लेअरच्या पाकळ्या व्यवस्थित आपल्या आकारात मांडून घ्यायची. हे मांडून सुरुवातीला येणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या शेप बिघडला नाही पाहिजे. नाहीतर आपण आपल्या अंदाजाने चिकटवत जाणार तरी आपला शेप बिघडू शकतो. त्यावेळी मी सर्व पाकळ्या खालच्या साईडने क्रॉस कट करून घेतलेल्या आहेत, हलक्याशा. त्या पाकळ्यांचा ज्या कर्व मुळे जेव्हा चिकटवणार तेव्हा वरच्या पाकळ्या वरच्या साईडने केलेल्या आहेत आणि खालच्या पाकळ्या त्याचा एस शेप मुळे खूप सुंदर असा त्याचा आकार दिसून येतो. तर अशा प्रकारे तुम्ही फार जास्त कटरचा वापर न करता सिंपल पाकळ्या बनवून त्या लाटून आपलं चांगलं फ्लावरचे डिझाईन करू शकता. बघा किती सुंदर दिसते. पुन्हा भेटूया पुढच्या फ्लावर टेक्निक मध्ये. यावेळी आपण यापेक्षा छान फ्लावर बनवण्याचा प्रयत्न करूया. थँक्यू.